नमस्कार मित्रांनो, मी प्रवीण राठोड। वेळीप्रमाणे आपण वेगवेगळ्या विषयांवर वेगवेगळ्या गोष्टी सांगत असतो। आज पण एक नवीन गोष्ट आपल्यासमोर घेऊन येत आहे। तर मित्रांनो, आपण आपल्या आजूबाजू आपल्या परिसरामध्ये पाहिलं असेल की एखादं घर श्रीमंतांचं असतो, तिथे एक फोर व्हीलर असते, नोकर चाकर असतात, सर्व गोष्टींनी तो एकदम स्वतःवर डिपेंड असतो आणि त्याची लक्झरी लाईफ बघून आपल्यालाही कुठेतरी वाटतं की त्यासारखी आपण लाईफ जगावी। दुसरं मेन म्हणजे कसं असतं की बिझनेसमध्ये फक्त लक्झरी लाईफच मॅटर करते अशातला काही भाग नाही, त्यासाठी पॅशनही लागतो आणि ते पॅशन हे तुमच्याजवळ असलं पाहिजे। मुळात मेन म्हणजे ह्या गोष्टी केव्हा येतात की मला बिझनेस करायचं आहे, मला काहीतरी करायचं आहे ह्या जीवनामध्ये। ह्या गोष्टी केव्हा येतात तर ज्यावेळी आपल्याला वाटतं, विचार येतात मनामध्ये की मला बिझनेस करायचा। मित्रांनो, इथे एक गोष्ट सांगायची आहे की बिझनेस करण्यासाठी विचार येणे हा खूप महत्त्वाची गोष्ट आहे। ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे विचार येणे म्हणजे। जर तुमच्या मनामध्ये विचारच येत नसतील बिझनेसबद्दल, काहीतरी मला गोष्टी करायच्या आहेत बिझनेसमध्ये, तर ते काही उपयोगाचं नाही। पहिलं आपल्याला लागतं ते विचार। कोणत्याही गोष्टी आपण ज्यावेळी विचार करतो त्यावेळी त्या टप्प्याटप्प्याने आपण विचार करतो असतो। म्हणजे एखादा माझा बिझनेस आहे की एखादा माझा बिझनेस म्हणजे कशाचा आहे तर एक माझ्याजवळ प्रोडक्ट आहे, ठीक आहे, माझ्याजवळ शेंगदाण्याचा प्रोडक्ट आहे, तर मला शेंगदाण्याचा प्रोडक्ट हा मार्केटमध्ये आणायचा आहे। तर हा प्रोडक्ट मी मार्केटमध्ये आणण्यासाठी काय काय केलं पाहिजे तर मला मार्केट जाणून घेतलं पाहिजे, त्या मार्केटमध्ये होलसेलर कोण आहेत ते जाणून घेतलं पाहिजे, त्या होलसेलरकडे कशा प्रकारे पोचू शकतं ते जाणून घेतलं पाहिजे, त्याचा भाव काढला पाहिजे काय, आणि आपण कोणत्या भावावर पण नाही विकू शकत, त्यामुळे ह्याही सर्व गोष्टी केल्या पाहिजेत। मग ह्या गोष्टी कशा असतात की ह्या टप्प्याटप्प्याने गोष्टी होत असतात। तर बिझनेसमध्ये महत्त्वाचा मेन म्हणजे टप्पाच असतो। आता तुम्हाला मी एक ग्राफ दाखवतो की नेमकं कसं असतं ते, ठीक आहे। तर हा ग्राफ आहे। आता ही आपली सुरुवात आणि हा आपल्या ध्येयाची एंड। ह्या ध्येयाच्या एंडपर्यंत हे मध्ये असणाऱ्या पायऱ्या आपण बोलू शकतो किंवा ह्यांना एक टप्पा बोलू शकतो। हे आपला टप्पा आहे आणि ही आपली सुरुवात आहे। तर आपल्याला ह्या सुरुवातीपासून आपल्याला पोचायचं कुठे आहे तर अंतिम ध्येयापर्यंत। तर आपल्याला इथं पोचायचं आहे। तर हा अंतिम ध्येय पार करण्यासाठी आपल्याला या मधल्या ज्या पायऱ्या आहेत ह्या सर्व आपल्याला पार कराव्या लागतात। आणि जर आपण ह्या पायऱ्या जर पार करू शकत नाही, आता एखाद्याने विचार करा, आता एखादा व्यक्ती आहे, तो आला पहिल्या पायरीवर, त्याचा एक प्रोडक्ट आहे आणि तो प्रोडक्ट कसं बनवायचं हे त्यांनी ठरवलं, ठीक आहे, आणि तो अनेक दिवसापासून हेच ठरवत आहे की प्रोडक्ट कसं बनवायचं आहे, प्रोडक्ट कसं बनवायचं आहे, प्रोडक्ट कसं बनवायचं आहे। तर ह्यामध्ये काय होतं की व्यक्ती बोर होऊन जातो आणि त्याला त्या गोष्टींचा टिटकारा यायला चालू होता। जर आपण एकच गोष्ट सतत करत असं जर टिटकारा येणं हा साहजिकच आहे। तर आपल्याला काय केलं पाहिजे की हा टप्पा किती दिवसामध्ये पार केलं पाहिजे आणि ह्या टप्प्याला गेलं पाहिजे, ह्याचे काहीतरी नियोजन आपण केलं पाहिजे की ह्या दिवसांमध्ये, इतक्या तासांमध्ये किंवा एका दिवसाचा आपण वेळ घेऊन हा आपण टप्पा पूर्ण करून ह्या टप्प्यावर आपल्याला जाता येईल। तर सेकंड टप्पा काय तर तुमचं मार्केट रिसर्च। मग आपण मार्केट रिसर्चला खूप वेळ लागेल, ठीक आहे, तर 10-15 दिवस लागतील। तर 10-15 दिवसाचा तुमचा वेळ त्याच्यासाठी असलं पाहिजे। आणि त्यानंतर आपला दुसरा टप्पा पुढे असेल की माझा प्रोडक्ट मार्केटमध्ये कोणत्या भावाने आणलं पाहिजे, कुठल्या डिस्ट्रीब्युशनला दिलं पाहिजे, ह्या गोष्टी। तर आपण काय करतो की बरेच वेळा हा पहिला सुरुवातीचा टप्पा पाहतो आणि डायरेक्ट अंतिम टप्पा पाहतो, आणि हा अंतिम टप्पा पाहिल्यामुळे काय होतं की हे आपण जे मधले टप्पे आहेत ते पार करण्याचाच आपण कधी विचार करत नाही आणि त्यामुळे कोणताही बिझनेस उभा राहू शकत नाही। तर मला सांगायचं आहे, जे सुरुवातीचे एंटरप्रेनर्स आहेत त्यांना हेच सजेशन आहे की तुम्ही ज्यावेळी बघता एखादी गोष्ट उभ्या करण्याची, त्यावेळी तुमचं अंतिम ध्येय तर बघाच तुम्ही, पण ते अंतिम ध्येय पार करण्यासाठी कोणत्या गोष्टी लागतात ह्याही गोष्टी तुम्ही पाहिल्या पाहिजेत।
तर धन्यवाद मित्रांनो. तुम्हाला हा लेक्चर कसं वाटलं तर तुम्ही हे लाईक आणि कमेंटच्या माध्यमातून कळवा आणि आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.